सावंतवाडी शहरातील दैवज्ञ मंदिर शेजारी असणाऱ्या सार्वजनिक शौचालय शेजारी पाण्याचं साम्राज्य निर्माण झालंय। यामुळे येथील नागरिकांची गैरसोय झाली आहे। विद्यार्थी महिलांसह ज्येष्ठांना या मार्गावरूनच पाण्यातून रस्ता शोधत प्रवास करावा लागतोय। पावसाचं पाणी साठून इथं डासांची पैदास देखील होते, तसेच रोगराईला आमंत्रण मिळत आहे। आधीच 7 रोगाची लाड असताना त्यात अधिक भर पडत असून नगर परिषद प्रशासन, आरोग्य विभागाचं अक्षम्य असं दुर्लक्ष या ठिकाणी झालंय। नगर परिषद प्रशासनानं याकडे लक्ष देत तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।